नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर। तुम्हाला थोडंसं प्रिपरेशन बघून कळलं असेल किंवा आपण टायटल दिलेलंच आहे। सो आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली। बहुतेकांना कारलं हे जनरली आवडत नाही, पण आज मी त्याच्यामध्ये थोडंसं छान असं तुम्हाला आवडेल अशा पद्धतीने काही इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे। सो आपण बघूया भरलेलं कारलं कशा पद्धतीने बनतं। अर्धवट कापायची आणि मग त्या ज्या बिया आहेत तशा चमच्याच्या मदतीने अशा काढून घ्यायच्या। एक चमचा फिरवलात की सगळ्या बिया निघाल्या, म्हणून ही छोटी छोटी घेतली मी। आता आपण सगळी कारली जी आहे आपण अशी हे करून घेतलेली आहेत। आता मी इथे ना हळद आणि मीठ घेतलेलं आहे। कोणताही असं भरलेला पदार्थ करायचा असेल ना तर त्याला सुरुवातीला मीठ लावून घ्यायचं, जेणेकरून हे बाहेरचं जे कवर असतं त्याला पण थोडीशी टेस्ट येते म्हणून। कारण आपण जो मसाला भरणार तो आतमध्ये भरतो, पण हे बाहेरचं जेव्हा कवर असतं जसं वांगी आहेत, कारली आहेत, तर मग ते असे थोडे सपक लागतात आणि ह्याचा कडवटपणा पण आपल्याला कमी करायचं आहे। म्हणून मग आपण इथे हळद आणि मीठ मिक्स करून घेऊया। मी थोडंसं घेतलं आहे, थोडं नंतर मग मी मसाल्यांमध्ये टाकणार आहे। तर बघा असं आपण थोडीशी इथे हळद आणि मीठ टाकून असं व्यवस्थित असं आतमधून लावून घेऊया अशा पद्धतीने। अशाच पद्धतीने आपण सगळ्या कारल्यांना लावून घेऊया। दहा 15 मिनिटासाठी आपण यांना स्टीम करून घेऊया, जेणेकरून हे व्यवस्थित शिजून येतील। म्हणजे आपण नंतर जो मसाला भरू ना तेव्हा आपण तो तेलावर जेव्हा परतवू तेव्हा तो बाहेर येणार नाही, म्हणून आपण यांना स्टीम करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथे एक स्टीमर ठेवलेलं आहे। सो मी पाणी थोडं गरम करायला ठेवलं आहे। आता आपण सगळी जी कारली आपण अशा पद्धतीने हळद आणि मीठ लावून घेतलेली आहे ती आपण याच्यात ठेवून घेऊया अशा पद्धतीने। आता आपण ह्या स्टीमरवर ही भांड ठेवून देऊया आणि झाकण मारून आपली कारली जी आहे ती 15 मिनिटं स्टीम होत आहेत, तोपर्यंत आपण त्यासाठी जो सुका मसाला लागणार आहे ना आपल्याला आतमध्ये स्टफ करण्यासाठी तो आपण करून घेऊया। त्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे आणि सुकं खोबरं थोडंसं गरम करून घेऊया। त्याच्यात मी टाकते लसूण, व्यवस्थित जरा परतून घेऊया। धणे, इथे मी घेणार आहे तीळ आणि खसखस मिक्स करून घेते। आणि शेंगदाण्याचा कूट मी घेते, म्हणून मी शेंगदाण्याच्यात भाजत नाही आहे, कारण मी शेंगदाण्याचा कूट वापरत आहे। आता हा मसाला व्यवस्थित झालेला आहे, तर याला आपण थोडं थंड करून घेऊया। पॅन गरम आहे म्हणून थोडं हलवत राहूया, जेणेकरून खालती खोबरं करपणार नाही। आता आपण व्यवस्थित खोबरं आणि हे लालसर करून घेतलेलं आहे। त्याच्यात मी दाण्याचा कूट टाकते, व्यवस्थित मिक्स करून घेते। त्याला आपण थोडं थंड होऊ देऊया आणि मग मिक्सरला लावून घेऊया। ह्याच्यात थोडी कोथिंबीर वाटताना सुद्धा टाकू शकता, अदरवाईज तुम्ही चिरून वापरू शकता। मी वाटतानाच टाकणार आहे। ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि ह्याला आपण एकदम फाईन पेस्ट नाही करणार आहोत, थोडीशी अशी जाडसर ठेवणार आहोत। आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया।
असं मी एकदा फिरवून घेतलं. थोडंसं त्याच्यात गूळ टाकते. आपलं तयार झालेलं आहे वाटण. असं थोडं जाडसरच आपण वाटून घेतलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लाल तिखट, त्याच्यात लाल तिखट आपण ॲड करणार. आणि आपण कारल्यांना मीठ लावलेलं आहे, सो आपण ह्याच्यात थोडं कमी मीठ टाकायचं. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याच्यात आपण थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकतो. कारली कडू आहेत ना, तर मी गूळ टाकलाच आहे, पण आंबट गोड अशी त्याची टेस्ट असणार. अर्ध लिंबू पिळून घेऊया. म्हणजे कसं कारलं मग सगळेच खायला मागत नाहीत ना, म्हणून आपण मग त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला आहे, जेणेकरून ते कडू होणार नाही. गूळ टाकला आहे, लिंबू टाकला आहे, आणि म्हणून अगोदर आपण कारली वाफवून घेतली, जेणेकरून त्याचा कडूपणा थोडासा कमी होईल. हे बघा, आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आपण. आता आपली कारली वाफवून झाली की ती थंड करून मग त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा आपल्याला. आपली 15 मिनटं झालेली आहेत. आपण बघून घेऊया. मी गॅस अगोदर बारीक करते, पहिला चेक करते. सुरीच्या मदतीने आपण हे बघून घेऊया की झाली आहेत का. येस, व्यवस्थित इझिली आपण ह्याच्यामध्ये सुरी जाते. सो आपली कारली झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या कारल्यांना थंड करून घेऊया. आपला मसालासुद्धा तयार आहे आणि कारलीसुद्धा थंड झालेली आहे. आता आपण भरून घेऊया. अशा पद्धतीने कारलं घ्यायचं. आता ते इझिली उघडतं आहे, त्याच्यात असा मसाला भरायचा. याच्यात थोडा आपण लिंबू पिळलं आहे, गूळ घातलं, त्याच्यामुळे ह्याला थोडा चिकटपणा आहे, ओलसर आहे ना, सो तो मसालासुद्धा लगेच स्टफ झाला. अशाच पद्धतीने आपण सगळी कारली आहेत ना ती अशी भरून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळी कारली जी आहेत ती भरून घेतलेली आहेत. आता आपण एक कढई ठेवलेली आहे. मी तेल घेते. एक 2 चमचे मी तेल घेतलं आहे. आपलं तेल गरम झालं आहे. ते जिरं, फोडणीसाठी थोडी राई, हिंग, आणि आता आपण जी भरून घेतलेली कारली ती आता आपण त्यात सोडायची. आता आपल्याला कारली जास्त शिजवायची नाही आहेत, कारण कारली व्यवस्थित शिजलेली आहे. आता फक्त आपण त्याला परतायची तेलावर. आपण एक 2 मिनटं ह्याला झाकण मारून ठेवूया आणि नंतर मग ह्याला परतून घेऊया. 2 मिनटं ह्याच्यासाठी झाकून ठेवलेली आहेत, नाहीतर मग आपण सुरुवातीला जर परतली ना तर सगळा जो मसाला भरला आहे तो बाहेर येईल. मग आपण 2 मिनटाला झाकण मारून ठेवूया आणि नंतर मग ह्याला थोडीशी परतून घेऊया. आपली 1-2 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. भरलेली कारली तयार आहेत. तर आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, याचा मसाला बाहेर नाही आलेला आहे, जसं जे तसाच भरलेला आहे. पण हे जर तुम्ही सुरुवातीला न वाफवता डायरेक्ट भरली असतीत ना, मग तुम्हाला वाफवण्यासाठी म्हणजे जेव्हा तुम्ही शिजवणार तेव्हा थोडं तरी तुम्हाला पाणी टाकावं लागलं असतं, आणि जसं पाणी गेलं असतं तसं त्याचा मसाला बाहेर आला असता. पण आपण हे अगोदर वाफवून घेतली ना, त्यामुळे आपल्याला त्याचा मसाला आतल्या आत राहिलेला आहे.
आपण गॅस बंद करूया. आता आपण टेस्ट करून बघूया कसं झालं आहे. याच्यातला कडवटपणा पूर्ण निघून गेलेला आहे आणि मस्त असं हे आंबट गोड तिखट झालेलं आहे. छान मस्त झालं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कसं झालं होतं भरलेलं कारलं. अशा पद्धतीने तयार झालं आहे भरलेलं कारलं. सो तुम्हाला कसं वाटलं? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी पाहत राहा रुचकर कट्टा. धन्यवाद.